हॅलो फ्रेंड्स, द कंप्लीट कोर्स ऑफ HTML5 मध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, तुम्ही फर्स्ट टाइमच आपल्या चॅनलवर आला असाल किंवा तुम्ही फर्स्ट टाइमच हा व्हिडिओ बघताय तर प्लीज मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल ऑप्शनला चूज करा. म्हणजे आपले पुढचे जे काही नवीन ट्युटोरियल्स येत असतील त्यांचे तुम्हाला नोटिफिकेशन्स, त्यांचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की व्हॉट इज HTML टॅग्स. ते HTML टॅग्स काय आहेत, त्यांचे सिंटॅक्स काय आहेत, ते टॅग्स कसे यूज करायचे आहेत. आणि आज आपण पहिला HTMLचा प्रोग्राम करणार आहोत. आज आपण पहिला आपले HTML पेज बनवणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही आपली ही काय जी HTML5ची ट्युटोरियल सिरीज आहे त्याचा तुम्ही हा व्हिडिओ डायरेक्टली बघत असाल तर प्लीज मित्रांनो तुम्ही पहिले व्हिडिओ स्किप करू नका. इथं जे काही आय बटन आहे त्यावर तुम्हाला एक लिंक दिसेल, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा तर तुम्ही आपली जी काही ही सिरीज आहे त्याच्या पहिल्या व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल आणि त्या व्हिडिओपासून तुम्ही चालू करा, म्हणजे तुम्हाला फॉलो करायला खूप इझी पडेल. तर मित्रांनो, चला बघूयात व्हॉट इज HTML टॅग्स. तर मित्रांनो, आपला पहिला पॉईंट आहे HTML टॅग्स सराउंडेड बाय अँगल ब्रॅकेट्स. तर मित्रांनो, HTMLचे जेवढे काही टॅग्स आहेत ना ते सगळे अँगल ब्रॅकेटने सराउंडेड असतात. म्हणजे हे बघा एक्झाम्पल, HTML टॅग, पॅराग्राफ टॅग, H1 टॅग, जे काय टॅग्स आहेत त्यांच्या दोन्ही साईडला अँगल ब्रॅकेट आहे. विदाउट अँगल ब्रॅकेटचा कोणताही टॅग नसतो HTMLमध्ये. त्यामुळे आपल्याला हे लक्षात ठेवायला इझी पडेल की आपल्याला कोणताही टॅग लिहायचा म्हटलं की त्याच्या दोन्ही साईडला हा अँगल ब्रॅकेट येतोच. तर मित्रांनो, दुसरा पॉईंट आहे की मोस्ट ऑफ टॅग्स कम्स इन पेअर. स्टार्ट टॅग, कंटेंट आणि एंड टॅग. तर मित्रांनो, असं आहे की 90% टॅग्स आहेत HTMLमध्ये ते पेअरमध्ये येतात. पेअरमध्ये आणि स्टार्ट टॅग, एंड टॅग म्हणजे नेमकं काय असतं तर एक्झाम्पल बघा मित्रांनो, हा आहे स्टार्ट टॅग H1. आपण आता एक्झाम्पल H1 टॅगचा घेतलेला आहे. हा H1 टॅगचा स्टार्ट टॅग आहे. हा आहे कंटेंट म्हणजे हॅलो वर्ल्ड आणि हा आहे एंड टॅग, क्लोजिंग टॅग. तर मित्रांनो, स्टार्ट टॅग आणि एंड टॅगमध्ये जास्त काही फरक नसतोच. आता हे बघा तुम्ही, H1 टॅग आहे स्टार्ट टॅग, अँगल ब्रॅकेट आहेत 2 आणि त्यामध्ये H1 लिहिलेला आहे. आणि हा आहे एंड टॅग. ह्यामध्ये काय केले मित्रांनो, सेम जो काय आपला स्टार्ट टॅग आहे तोच लिहिलेला आहे, जस्ट फक्त त्याच्या साईडला, त्याच्या फक्त स्टार्टिंगला एक बॅकस्लॅश ॲड केलेला आहे, तो झाला एंड टॅग. असंच मित्रांनो प्रत्येक पेअरसाठी असतो. म्हणजे आता तुम्ही पॅराग्राफ टॅग जरी घेतला तर पॅराग्राफ टॅगचा इथे P असेल स्टार्टिंगला, मग तुम्ही इथे काही पण लिहा ॲज अ पॅराग्राफ म्हणून, आणि त्यानंतर पॅराग्राफला एंड करण्यासाठी इथं P असेल, म्हणजे हा झाला ब्लॅक स्लॅश आणि त्यानंतर P. जेवढे काय आपले पेअरमध्ये टॅग्स येणार आहेत ते असेच आहेत मित्रांनो. H1 टॅगचं स्टार्टिंग, मग कंटेंट्स आणि मग एंड टॅग. ओके. आणि मित्रांनो, एक नोट आहे आपली की नेवर स्किप एंड टॅग. ते का? कारण की मित्रांनो, आपण जेव्हा हा कोड लिहितो आणि ब्राउझरमध्ये ओपन करतो तेव्हा ब्राउझर त्याला एक्झिक्यूट करतो बॅकग्राऊंडमध्ये. तेव्हा कसं आहे मित्रांनो, आता ब्राउझर काय करतो की त्याला हा H1 टॅग दिसतो, ओपनिंग टॅग आहे, हा स्टार्ट टॅग आहे H1चा. तेव्हा ब्राउझरला समजतं की हां, आता हा ओपनिंग टॅग आहे, तर याच्यानंतर जो काय टेक्स्ट येणार आहे त्यावर मला H1चं फॉर्मॅटिंग, H1चा जे काही इफेक्ट आहे तो अप्लाय करायचा आहे. पण कुठेपर्यंत करायचा आहे? जोपर्यंत H1चा क्लोजिंग टॅग मला भेटत नाही तोपर्यंत मी H1चा फॉर्मॅटिंग इफेक्ट जो काय आहे तो अप्लाय करत राहीन. आणि आपण जर एंड टॅगच स्किप केला, एंड टॅगच नाही दिला तर तो मग ब्राउझरला समजणारच नाही की आपल्याला क्लोज कुठे व्हायचं आहे. आणि इट इज व्हेरी बॅड प्रॅक्टिस. सो मित्रांनो, कधी पण लिहिताना ओपनिंग टॅग लिहिला का त्याला क्लोजिंग टॅग पाहिजेच. आज जर क्लोजिंग टॅग नाही लिहिला तर काय होतं हे आपण प्रॅक्टिकली बघूयातच. तर मित्रांनो, थर्ड पॉईंट आहे सम टॅग्स क्लोज देमसेल्व्स. म्हणजे मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं होतं की 90% असे टॅग्स आहेत की ते पेअरमध्ये येतात. पेअरमध्ये म्हणजे काय? स्टार्ट टॅग आणि एंड टॅग. जसं की आपला आता एक्झाम्पल आहे H1चा हा स्टार्ट टॅग आहे, हा एंड टॅग आहे. पण मित्रांनो, हा जो आहे BR टॅग यूज करतात लाईन ब्रेक करण्यासाठी. तर मित्रांनो, असे काही टॅग्स आहेत HTMLमध्ये की ते टॅग्स पेअरमध्ये येत नाही, तो एकटाच येतो आणि तो ऑटोमॅटिक क्लोज पण होतो, त्याला क्लोज करण्याची गरज नाही मित्रांनो. आता हे काय जे टॅग्स आहेत जे पेअरमध्ये येत नाहीत ते पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर मित्रांनो, अजून एक पॉईंट आहे तो म्हणजे डॉक टाईप HTML. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की बेसिक स्ट्रक्चर जो आहे आपल्या HTML कोडचा त्याचा पहिला जो टॅग असतो तो डॉक टाईप HTML असतो. आपले सब पॉईंट पण आहे मित्रांनो की फर्स्ट टॅग इज HTML पेज.
हा HTML पेजमध्ये हा पहिला टॅग आहे. नेमका काय करतो मित्रांनो, आता आपण याला प्रत्येक पेजच्या वर स्टार्टिंगला लिहिणार आहोत पहिलं टॅग म्हणून. तर काय काम करतो तर मित्रांनो, इट टेल्स व्हॉट टाईप ऑफ डॉक्युमेंट द पेज इज. म्हणजे काय मित्रांनो, आता आपण HTML5 मध्ये कोड करतोय, HTML5 मध्ये आपण वेब पेज बनवतोय. तर ब्राउझरला समजायला पाहिजे की आपलं कुठलं व्हर्जन चालू आहे, आपण कुठलं HTML यूज करतोय. तर आपण हे काय जे लिहिलं आहे की डॉक टाईप HTML, म्हणजे ब्राउझरला समजतं की हा HTML5 यूज करतोय. आता समजा तुम्ही HTML4 मध्ये वेब पेज बनवताय, तर तुम्हाला डॉक टाईप HTML पब्लिक हे असं सगळं लिहून HTML4 0.1 हे सगळं असं लिहावं लागेल. तेव्हा समजेल की आता हा जो काय कोड आहे तो HTML4 यूज करतोय. त्यामुळे आपण HTMLच्या स्टार्टिंगलाच कोडच्या सगळ्यात वरच्या साईडला की डॉक टाईप HTML लिहितो, जेणेकरून समजावं की हा कोणत्या टाईपचा HTML आहे, की HTML5 आहे 4 आहे, त्यासाठी आपण हे लिहितो. तर मित्रांनो, आता आपण टाईम आहे की प्रॅक्टिकलचा. आर यू एक्सायटेड? ऑब्वियसली तुम्ही एक्सायटेड असणारच आहात. आणि वेलकम टू द वर्ल्ड ऑफ वेब डेव्हलपमेंट. हा बेसिक आहे, स्टार्टिंग आहे, पण आपण पुढे खूप ॲडव्हान्स शिकणार आहोत. आणि तुम्ही एक्सायटेड आहात मला माहिती आहे. आणि तुम्हाला जे काय भेटणार आहे मित्रांनो ते खूप एक्सायटेड भेटणार आहे, खूप छान भेटणार आहे. तुम्ही सगळं, मी माझा 100% देईन तुम्हाला सगळं सांगण्यासाठी, सगळं समजून सांगण्यासाठी. सो मित्रांनो, आता आपण जे काही थिअरी बघितली आहे, ही जे काही थिअरी आहे, आता आपण प्रॅक्टिकली करून बघूयात की कसं यूज करायचं आहे टॅग्स. तर मित्रांनो, तुम्ही जे काही इन्स्टॉल केलेलं आहे VS कोड ते तुम्ही ओपन करा आणि तुम्ही एक फोल्डर बनवून ठेवा. मी एक ॲज HTML लिहिलेला आहे, तुम्ही द युनिकॉर्न HTML लिहू शकता, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही लिहू शकता. तर मित्रांनो, आपल्या ह्या VS कोडमध्ये आपल्याला एक नवीन फाईल ॲड करायची आहे आपल्याला HTMLसाठी. जे काही आपण आता जे टॅग्स बघितले आहेत त्यांचे प्रॅक्टिकल करण्यासाठी. तर इथं वरच्या साईडला एक फाईल म्हणून ऑप्शन आहे, फाईलवर क्लिक करा, न्यू फाईल आहे त्यावर क्लिक करा. ओके, हे एक आपली फाईल आली मित्रांनो. याला अगोदर आपण सेव्ह करून घेऊयात. तर Ctrl+S ने हे सेव्ह होईल मित्रांनो. तर तुम्ही याला काही पण नाव देऊ शकता की माय फर्स्ट पेज देऊया आपण, माय फर्स्ट पेज. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मागच्या व्हिडिओमध्ये की जो काही आपण फाईल आहे ते आपण फाईल .html ने सेव्ह करायची आहे. तर .html. ओके मित्रांनो, तर आपली फाईल माय फर्स्ट पेज .html ही सेव्ह झालेली आहे. तर मित्रांनो, आता आपण इथे कोड लिहूयात. तर तुम्हाला मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की आपलं एक बेसिक स्ट्रक्चर आहे, तो आपल्याला प्रत्येक पेजमध्ये लिहायचाच आहे. तर बेसिक स्ट्रक्चरचा पहिला जो डॉक्युमेंट आहे आपला तो आहे डॉक टाईप. तर डॉक टाईप लिहिला आपण. त्यानंतर येणार आहे HTML. तर मित्रांनो, तुम्ही ऑब्झर्व केला असेल की HTML लिहिल्यानंतर याचा जो क्लोजिंग टॅग आहे तो ऑटोमॅटिकली आला आहे. कारण की आपण जे काही एक्सटेन्शन ॲड केलं आहे तो सगळं हे बघून घेतो की याचं फॉर्मॅटिंग कसं करायचं आहे हे सगळं. त्यासाठी आपण ते फॉर्मॅटिंग करण्यासाठीच ते आपण एक्सटेन्शन ॲड केलं होतं. आता त्यानंतर मित्रांनो, HTMLच्या नंतर आपल्याला काय सांगितलं होतं की आपण लिहायचं होतं हेड. आता आपण हेड लिहिलेलं आहे. ओके, आता हेडच्या खाली काय लिहायचं मित्रांनो आपल्याला? बॉडी. ओके, बॉडी. बघा मित्रांनो, बॉडीचं पण जो क्लोजिंग टॅग आहे ते ऑटोमॅटिकली क्लोज झालेलं आहे. आता मित्रांनो, आपण इथे एक टायटल देऊया. टायटल काय पण देऊया की माय फर्स्ट पेज असं द्या तुम्ही. माय फर्स्ट पेज हे तुमच्या पेजचं टायटल झालं. तर मित्रांनो, आता असं आहे की आपण इथं फॉलो करूयात की सराउंडेड बाय ब्रॅकेट सांगितलं होतं त्यांनी, अँगल ब्रॅकेट्सने. तर बघा मित्रांनो, प्रत्येक टॅग हा अँगल ब्रॅकेट्सने सराउंडेड आहे, ओपनिंग क्लोजिंग केलेला आहे. बरोबर, प्रत्येक टॅग हा अँगल ब्रॅकेट यूज केलेला आहे. त्यानंतर काय होतं मित्रांनो की पेअरमध्ये असतात. तर मित्रांनो, हे बघा प्रत्येक पेअरमध्ये आहे. आता हेडचा ओपनिंग आहे, म्हणजे स्टार्ट टॅग आहे, हा एंड टॅग आहे. बरोबर, टायटलचा हा स्टार्ट टॅग आहे, हा एंड टॅग आहे, आणि मध्ये कंटेस्ट आहे. बरोबर, ओके. आणि ते म्हणलं होतं की नेव्हर स्किप एंड टॅग. आपण एक याचं एक्झाम्पल घेऊयात. ओके, तर H1 हॅलो वर्ल्ड. ओके, सेव्ह करूयात. आणि हे काय जे सेव्ह केलेलं आहे मित्रांनो ते आपण आता ओपन करूयात, म्हणजे आपल्याला आपलं जो काय आउटपुट आहे ते आपल्याला बघायला भेटेल. बरोबर, सॉरी ट्युटोरियल्समध्ये ठेवलेलं आहे HTML. तर आपण हे ओपन करूयात. तर मित्रांनो, हे ओपन झालेलं आहे आणि याचा आउटपुट आपल्याला बघायला भेटत आहे की हॅलो वर्ल्ड आपल्याला भेटलं. आणि मित्रांनो, हे बघा आपण जे काही कोडमध्ये लिहिलेलं आहे टायटल माय फर्स्ट पेज हे कुठे दिसतंय? ते बघा, माय फर्स्ट पेज ह्या इथं वरती जे काय आपण टायटल देतो ते ह्या टॅबच्या वर दिसत असतो मित्रांनो.
ओके. तर मित्रांनो आता आपण हे बघूयात की हॅलो वर्ल्ड जो लिहिलेला आहे ते आपण लिहिलेला आहे H1 टॅगमध्ये. हा आपला स्टार्ट टॅग आहे, हा क्लोजिंग टॅग आहे. तर आपण काय करूयात मित्रांनो, खाली अजून एक काहीतरी लिहूया की वेलकम टू दी वेब डेव्हलपमेंट. ओके. आणि आता सेव्ह करूयात. तर मित्रांनो तुम्ही ऑब्झर्व करा की हे जे दिसत आहे, सॉरी, तर मित्रांनो तुम्ही ऑब्झर्व करा की H1 टॅगमध्ये जे मी लिहिलेलं आहे हॅलो वर्ल्ड ते तुम्हाला इथं बोल्डमध्ये दिसतोय मोठा एकदम, आणि जो काही वेलकम दिसतोय ते स्मॉलमध्ये आहे, बरोबर. आणि समजा आता जर आम्ही ही H1 टॅग स्किप केला, तो H1 टॅग लिहिलाच नाही आणि सेव्ह केला, आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर बघा मित्रांनो, ब्राउझरला समजलं नाही की आता फक्त हॅलो वर्ल्डलाच करायचं आहे H1 टॅग आपल्या, पण खाली कुठं नाही करायचं हे ब्राउझरला समजलं नाही मित्रांनो. कारण की का, त्याला H1 टॅगचा क्लोजिंगच नाही भेटला. त्यासाठी तो त्यानं काय केलंय, हॅलो वर्ल्डला पण ॲड केला, त्यानंतर तो शोधतो की H1चं क्लोजिंग टॅग कुठं आहे, पण त्याला नाही भेटला. त्यासाठी त्याने काय केलं की वेलकम टू दी वेब डेव्हलपमेंट हे पण त्यामध्ये त्याने ॲड करून घेतलं. आणि समजा आता आपण इथं ॲड केलं H1 आणि सेव्ह केलं, आणि आता बघा, तर बघा मित्रांनो ही काय जी लाईन आहे ती ऑटोमॅटिक खाली आली, स्मॉल केसमध्ये आली, बरोबर. म्हणजे त्याला समजलं वेब ब्राउझरला की हां भाई ही तर H1 टॅगचा क्लोज आहे, म्हणजे हॅलो वर्ल्डला फक्त आपल्याला H1चं फॉर्मॅटिंग करायचं आहे. ओके मित्रांनो, समजलं? इझी आहे ना? इझी आहे खूप, एवढं काही यामध्ये टेन्शन नाही आपल्याला, बरोबर ना. ओके मित्रांनो, तर BR टॅग एक एक्झाम्पल घेऊयात आपण यामध्ये. तर मित्रांनो बघा BR टॅगचं कसं आहे, तो पेअरमध्ये येत नाही, बरोबर. आता सपोज की आपण इथं BR लिहिला आणि याच्या पुढे आपण लिहिलं की द युनिकॉर्न. ओके, आपल्या चॅनलचं नावच द युनिकॉर्न, बरोबर. तर मित्रांनो आता बघा आपण जेव्हा सेव्ह करू तर मित्रांनो बघा द युनिकॉर्न खाली आले, बरोबर. आपण तर काय केलेलं आहे, द वेब डेव्हलपमेंटच्या पुढेच द युनिकॉर्न लिहिले, बरोबर. फक्त एक BR मध्ये टाकला आहे आणि तर द युनिकॉर्न खाली दिसतोय. आणि आपण जर BR काढून टाकला त्यातून, आता सेव्ह करू आपण आणि आता बघा आउटपुट, तर द युनिकॉर्न इथे पुढे दिसतोय मित्रांनो, बरोबर. तर आपल्याला लाईन ब्रेक करायची असेल तर आपण BR वापरायचा, आणि BR टॅग हा पेअरमध्ये येत नाही मित्रांनो, विदाउट पेअर येतो. मित्रांनो समजलं ना, हे आपलं बेसिक स्ट्रक्चर आहे. टायटल आपल्याला समजले कुठं कसं लिहायचं आहे, प्रत्येक हा पेअरमध्ये येतो. विदाउट पेअरवाला पण बघितलं आपण कसा यूज करायचा आहे, बरोबर. आता जो एंड टॅग आहे तो आपल्याला प्रॉपरली एंड टॅग क्लोज केलाच पाहिजे, नाही केलं तर काय होतं हे पण बघितलं आपण. ओके मित्रांनो, आपला पहिला जो प्रोग्राम आहे तुम्हाला समजला ना मित्रांनो एकदम, कारण की टायटल बघितलं आपण कसं लिहायचं आहे, स्ट्रक्चर बघितलं कसं लिहायचं आहे. ओके, तर आता पुढच्या व्हिडिओपासून आपण अजून जास्तीत जास्त कोड बघूयात कसं करायचा. ओके ना मित्रांनो, चला. तर मित्रांनो आजचा जे काय आपण व्हिडिओ बघितला आहे याच्या आपण टिप्स बघूयात काय आहेत. तर पहिली टिप्स काय आहे आपली, तर HTML टॅग्स सराउंडेड बाय अँगल ब्रॅकेट्स, बरोबर. आता आपण प्रॅक्टिकली पण करून बघितलं मित्रांनो, जेवढे काय ब्रॅकेट्स आपण लिहिलेत ते प्रत्येक अँगल ब्रॅकेटमध्ये आहेत. ओके, लक्षात राहायला पण सोपं आहे मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. दुसरं काय आहे मित्रांनो, द डॉक टाईप HTML टेल्स द व्हॉट टाईप ऑफ डॉक्युमेंट पेज इज, बरोबर आहे. तर मित्रांनो डॉक टाईप काय करतो, डॉक टाईप सांगतो की हा कोणत्या टाईपचा HTML आहे, HTML5 आहे, 4 आहे, 3 आहे हे सांगतो. ओके, आणि लास्ट पॉईंट जो आहे तो आहे नेवर स्किप एंड टॅग, बरोबर आहे. जे काय पेअरमध्ये येतात जसं की H1 आहे, पॅराग्राफ आहे, जसे खूप सारे टॅग्स आहेत की पेअरमध्ये असतात. स्टार्टिंग टॅग असतो, मग एंडिंग टॅग असतो. तर त्याचा जो काय लास्ट टॅग आहे, एंडिंग टॅग आहे, तो स्किप नाही करायचा. काय स्किप केला तर काय होतं हे पण आपण बघितलं आहे मित्रांनो, बरोबर ना. इझी आहे ना खूप. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.